नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण झणझणीत आणि चविष्ट अशा लाल मिरच्याच्या ठेच्याची रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी मी अर्धा पाव लाल मिरच्या घेतलेल्या आहे। मिरच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहे। यामध्ये टाकण्यासाठी छोट्या आकाराचे 4 लिंब घेतलेले आहे मी। तुमचे लिंब जर मोठे असतील तर 3 किंवा आवडीनुसार 2 लिंबाचा रस सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता। सर्व लाल मिरच्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ। एक महत्त्वाची टिप म्हणजे यामध्ये टाकण्यासाठी आपण लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत। तुम्हाला जर लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही नुसता ठेचा सुद्धा बनवून घेऊ शकता। यामध्ये 2 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे। मिठाचे प्रमाण चवीनुसार टाकावे। तुम्हाला जर हे ठेचा उपवासाला सुद्धा वापरायचा असेल तर साध्या मिठाऐवजी तुम्ही सेंदी मिठाचा वापर सुद्धा करू शकता। एक महत्त्वाची टिप म्हणजे यामध्ये जर मिठाचे प्रमाण कमी झालं तर हा ठेचा वर्षभर राहत नाही, खराब होण्याची शक्यता असते। सर्व लिंबाच्या फोडी चिरून त्यामधील रस काढून घ्यायचा आहे आणि या लिंबाच्या रसामधील बिया सुद्धा काढून घ्यायच्या आहे। या पण काही महत्त्वाच्या टिप्स आहेत। सुरुवातीला 2 लिंबाचा रस मी या पॉटमध्ये टाकून सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे। पुन्हा 2 लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे। सर्व मिश्रण पुन्हा मिक्सरमधून फिरून घेतलेले आहे। पूर्ण मिळून छोट्या 4 लिंबाच्या रसाचा वापर मी इथे केलेला आहे। हे सर्व मिश्रण पुन्हा मिक्सरच्या पॉटमध्ये एकदा फिरून घेतलेलं आहे। सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवल्यानंतर याची थोडी चव पाहावी। लागत असेल तर मिठाचं प्रमाण पुन्हा थोडंसं टाकून सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यावं। अशा पद्धतीने झणझणीत असा लाल मिरच्याचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे। यामध्ये जर मिठाचं प्रमाण कमी झालं तर हे ठेचा वर्षभर राहत नाही, खराब होण्याची शक्यता असते। त्यामुळे मिठाचं प्रमाण भरपूर टाकावं। आवडत असल्यास थोडंसं तेल गरम करायचं, त्यामध्ये थोडीशी जिरे, मोहरी, थोडेसे मेथीदाणे, अगदी चिमूटभर हिंग हे सर्व टाकून तेल कडवून घ्यावे आणि तेल कोमट झाल्यानंतर या ठेचामध्ये मिक्स करून जेवताना हा ठेचा वाढू शकता। झणझणीत असा लाल मिरच्याचा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, धपाट्यांसोबत किंवा रोजच्या जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकता। या व्हिडिओ प्रमाणेच हिरव्या मिरचीचा ठेचा, तसेच आंबट गोड लाल मिरचीचा ठेचा, लाल मिरची आणि लिंबाच्या फोडी टाकून बनवलेलं लोणचं, अशा बऱ्याच पदार्थांचे व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे। काही पदार्थांच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।